हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। या व्हिडिओमध्ये आपण ही डॉल कशी विणायची ते पाहणार आहोत। डॉलची साईज आहे ती मीडियम आहे। तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। विनकम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा। आज आपण चक्क कोलगेटच्या जे वरचं कवर असतं त्याच्यावरती आपण डॉलचा ड्रेस विणणार आहोत। आज तुम्ही पाहिलंच असेल या खोक्यावरती प्राइस किती आहे। हे मीडियम साईजचं खोका आहे आणि डॉल ही आहे ती आपली मीडियमच आहे, खूप मोठी नाही। डॉलची बॉडी आहे ती कमी आहे, जाडी आहे ती कमी आहे आणि हाईट आहे ती मीडियम आहे, त्यामुळे ती इझिली या खोक्यामध्ये बसू शकते। हे पाहू शकत असाल। आपल्याकडे जर छोटी डॉल असेल आणि आपल्याला डॉलचा वन पीस विणायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने विणू शकतात। आपण डॉलचा घेर वाढवू शकतो, पण आपल्याला डॉलची खूप मोठ्या घेरच्या आपण डॉल पाहिलेल्या आहेत, पण या व्हिडिओमध्ये आपण लॉंग ड्रेसची डॉल पाहणार आहोत। म्हणजेच हाईटनी खूप जास्त अशी डॉल आपल्याला विणायची आहे। खूप छान होते ही डॉल आणि दिसायलाही खूप छान दिसते। हायटेड अनारकली ड्रेस म्हणता येईल आपल्याला डॉलचा हा। इथे मी 15 चेन बनवून घेतलेले आहेत आणि सुरुवातीची पहिली जी सरकती गाठ आहे ती सोडून दुसऱ्या चेनवरती स्लिप स्टिचने अटॅच केलेला आहे आणि याच्यामध्ये आता मी 9 डबल क्रोशे विणणार आहे। आपल्याला डॉलचा जो ड्रेस आहे तो लॉंग विणायचा आहे। आपण खूप डॉल पाहिल्यात, मोठ्या ड्रेस पाहिले डॉलचे आपण, पण एकही आपण हाईट वाली डॉल आपण पाहिलेली नाही, त्यामुळे आपण आज हाईट वाली डॉल पाहणार आहोत। आपण या ड्रेसला डॉलचा वन पीस असे म्हणू शकतो। नऊ खांबांवरती 9 डबल क्रोशेवरती आपल्याला आणखी 9 डबल क्रोशे विणायचे आहेत आणि बॅक साइडला जाऊन अटॅच करायचं आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब ही नक्की करत जा जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर। आता आपल्याला हे बॅक साइडला अटॅच करायचं आहे। जर तुम्हाला याच्याहून जर आणखी हाईट वाले डॉल हवे असेल, तुम्ही अशीच रिकामे कवर असतात ते यूज करून तुम्ही जेवढी लॉंग हाईट वाली डॉल हवी असेल तेवढी विणू शकतात। इथे मी फक्त या कवर वरती डॉल कशी विणायची ते सांगणार आहे। कवर आहे ते डॉलच्या मापाचंच हवं, नाहीतर कवर मोठं आणि डॉल छोटी असं विचित्र दिसेल। आता या राऊंड मध्ये आपण एका खांबावरती 2 खांब असं विणणार आहोत, पुढच्या साईडने आणि बॅक साईडने। जेवढे जिचे डॉलची बॅक आहे ती कव्हर होईल तेवढे डबल क्रोशे आपण विणणार आहोत।
पुढच्या साईडने एका क्रोशावरती 2 डबल क्रोशे विणलं आणि बॅक साईडने हे डॉलची बॅक कव्हर होईल एवढे आपण डबल क्रोशे विणलेले आहेत. फक्त आपल्याला जे क्रोशे आहेत, जे खांब आहेत ते वाढवायचे नाहीत आणि कमीही करायचे नाहीत. याच्यावरतीच आपल्याला विणायचं आहे. इथे मी कलर चेंज करून घेणार आहे. इथे मी ब्लू कलर यूज करणार आहे आणि ऑरेंज आहे तो कट करून घ्यायचा आहे. या ब्लू कलरचे आपण टोटल 10 राऊंड विणणार आहोत. तेव्हा जाऊन कुठे डॉलची हाईट कव्हर होईल. जेवढे डबल क्रोशे आहेत तेवढेच डबल क्रोशे विणायचे आहेत. आपण 5 राऊंड ब्लू कलरने डबल क्रोशे विणणार आहोत. डबल क्रोशेचे आपण 5 राऊंड विणणार आहोत आणि 6, 7, 8 हे 3 राऊंड जे आहेत ते आपण ट्रिपल क्रोशेने विणणार आहोत. 5 राऊंड आहेत ते डबल क्रोशेने विणायचे आणि 6, 7, 8 हे 3 राऊंड जे आहेत ते मी ट्रिपल क्रोशेने विणणार आहे. कारण ट्रिपल क्रोशेने विणल्यानंतर डॉलची हाईट पटपट कव्हर होते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डबल क्रोशेनेच विणू शकतात. फक्त तुम्हाला जे राऊंड आहेत ते आपण टोटल 10 झालेले आहेत ब्लू कलरचे, तिथे तुमचे 12 किंवा 13 होतील. 12 तर आरामात होऊन जातील. मला डॉलची हाईट पटपट कव्हर करायची होती त्यामुळे मी ट्रिपल क्रोशेने 3 राऊंड विणलेले आहेत. 6, 7 आणि 8. असेच आपल्याला 4 राऊंड आणखी विणायचे आहेत आणि 6वा, 7वा आणि 8वा ट्रिपल क्रोशेने विणायचा आहे. 9 आणि 10 पुन्हा डबल क्रोशेने. आणि शेवटी आपण ऑरेंज कलरने याला बॉर्डर करणार आहोत.
डॉल आहे ती कव्हर झालेली आहे. इथे मी ऑरेंज कलर जोडून घेतलेला आहे आणि आता आपण किती राऊंड विणले ते पाहूयात. 3 4 5 जे 5 आहेत ते डबल क्रोशेनी आणि तुम्ही पाहू शकत असाल 6 7 आणि 8 यातील गॅप आहे तो जास्त दिसत आहे, त्याची हाईट जास्त दिसत आहे. ते 3 आहेत ते ट्रिपल क्रोशेनी विणलेले आहेत आणि 9 आणि 10 जे आहेत ते डबल क्रोशेनी विणलेले आहेत. आता आपण बॉर्डर कशी करणार आहोत तर एका गॅप मध्ये आपण 3 डबल क्रोशे विणणार आहोत आणि एक चेन. या पॅटर्नने आपण डॉलच्या ड्रेस साठी बॉर्डर विणणार आहोत किंवा या ड्रेसला फिनिशिंग देणार आहोत. 3 डबल क्रोशे एक चेन, प्रत्येक गॅप मध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे विणायचे आहेत आणि एक चेन बनवायची आहे आणि आपला डॉलचा ड्रेस तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. भेटूयात विणकाम विषयक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय, टेक केअर. खूप मोठी झालेली आहे ही डॉल. व्हिडिओमध्ये जरा छोटीशी दिसत आहे पण हिची हाईट खूप मोठी झालेली आहे. तुम्हाला जर अशी डॉल विणायची असेल तर तुम्ही डॉलच्या जाडीचं कवर घ्या आणि त्याच्यावर अशा पद्धतीने विणा. खूप छान दिसते अशी डॉल. सिंपल बट स्वीट दिसते. डेकोरेशनसाठी खूप छान आहे.